त्याच्या काना खूपसारे जात असे आणि मला आठवत आहे की काही काळ मी आम्हा लोकांच्यापेक्षा सुद्धा अधिक करते. तुमच्या पिढीच्या मार्फत या साधनांच्या मार्फत तुम्ही तुमच्या मित्रांशी संपर्क ठेवता, तुमच्या मनात ज्या कल्पना आहेत त्या स्वच्छपणानं मांडता, सरकारी धोरणाच्या संबंधी तुमच्या मनात कुठे नाराजी असेल तर ती व्यक्त करता आणि विविध सामाजिक प्रश्नात समाजामध्ये जी खचखच असते ती सुद्धा व्यक्त करण्याच्यासाठी या साधनांचा वापर तुम्ही करता. आणि त्यामुळे साहजिकच आहे की हे साधन अधिक प्रभावी दिवसेंदिवस व्हायला लागले आणि म्हणून मी ठरवलं की मधनं कधीतरी या माध्यमातून तुमच्याशी सुसंवाद साधायचा आणि त्याची सुरुवात आज मी या ठिकाणी करतो आहे. आणि तुम्ही ठिकठिकाणून आज औत्सुक्याने याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी तयार झालात. तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपण मुक्तपणानं या ठिकाणी गप्पा मारूया. तुमच्या मनात काही शंका असतील त्याला माझ्या परीने जर काही उत्तर देता आलं तर तो द्यायचा मी प्रयत्न करेन, पण हा सुसंवाद आपण चालू ठेवूया. नमस्कार साहेब. श्रीकांत पिसे पाटील आणि नरेंद्र कुंभार सुपा यांनी असा प्रश्न विचारला आहे की देशात आणि राज्यात सर्वत्र सांप्रदायिक वातावरण खूप मोठ्या प्रमाणात पसरलं आहे आणि त्या विचाराला घवघवीत यश मिळताना दिसतंय. लोकांना धर्मांधतेकडे आणि भ्रामक राष्ट्रवादाकडे जाणून बुजून वळवण्यात या सत्ताधारी पक्षाला यश येताना दिसते. तर त्याला आपली काय उत्तर राहणार आहे आणि हा जो मोठ्या प्रमाणात मध्यम वर्ग आहे त्या मध्यम वर्गाला त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्या विधानसभेला सामोरं जाताना आपण नेमकी कुठली नीती अवलंबणार आहोत? असं आहे की आपण देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार गेले 5 वर्ष बघतो. या सरकारनं सत्तेवर येण्याच्या पूर्वी अनेक गोष्टींच्याबद्दलची भूमिका आपल्यापुढं मांडली होती. लोकांना ती आकर्षित वाटली आणि काहीतरी बदल करण्याची भूमिका याच्यामध्ये आहे. त्यामुळे त्याला एक पाठपुरावा करण्याच्या दृष्टीनं लोकांनी त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे अनेक आश्वासन दिली. बेरोजगारी घालू यासंबंधीची होती, डोक्यावरचं कर्ज कमी करण्याच्याबद्दलची होती, एक विशिष्ट रक्कम ही प्रत्येकाच्या खात्यामध्ये काळा पैसा बाहेर करून भरण्याच्याबद्दलची होती. अशा अनेक गोष्टी मांडल्या गेल्या आणि त्यामुळे साहजिकच लोकांना नेहमीच्या प्रचाराच्यापेक्षा काही वेगळं मांडण्याचा प्रयत्न श्रीयुत मोदी हे करतायत आणि म्हणून त्याच्याकडे लोक विशेषतः तरुण पिढी आकर्षित झाली आणि त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला. पण 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्याच्यात दिलेल्या शब्दाची परिपूर्ती झाली नाही आणि त्यामुळे साहजिकच हा सगळा वर्ग आपल्यापासून दूर होईल. म्हणून नवीन तंत्र, नवीन धोरणं, नवीन कार्यक्रम हा मांडण्याच्याबद्दलचा प्रयत्न राज्यकर्त्यांच्याकडून झाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी लोकांच्या देशाच्याबद्दलच्या ज्या भावना आहेत त्याच्यात हात घालण्याच्यासाठी प्रखर राष्ट्रवादाच्याबद्दलची कल्पना त्यांनी प्रभावीपणानं मांडण्याचा प्रयत्न केला. आपल्या देशामध्ये साधारणतः राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रश्नाची चर्चा सुरू झाल्यावर आपल्या देशामध्ये साधारणतः राष्ट्र ते पाकिस्तान राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रश्नाची चर्चा सुरू झाल्यावर आपल्या देशामध्ये साधारणतः आणि त्यामुळे साहजिकच पाकिस्तानच्या संदर्भात काहीशी टोकाची किंवा आक्रमक भूमिका घेण्याचा प्रयत्न कोणी राज्यकर्ता करतो म्हणल्यावर लोकांना आणि विशेषतः तरुण पिढीला एक प्रकारचं समाधान वाटतं किंवा ठीक आहे, इथं कोणतरी मजबूतीने काही पावलं टाकतात. आणि नेमकं हेच काम श्रीयुत मोदी यांनी केलं आहे. मग काश्मीरच्या परिसरामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की लष्कराची वाहनं जात असताना त्याच्यावर हल्ला झाला आणि त्याच्यात काही
जवान मृत्युमुखी पडले, संबंध देश हादरला. आम्ही सगळ्यांनीच या प्रश्नावर सरकारच्या पाठीमागे उभं राहण्याच्या बद्दलची भूमिका घेतली आणि त्याच्या पाठीमागे आम्हा सगळ्यांचा विचार आम्ही सगळे याचा अर्थ देशातले सगळे विविध राजकीय पक्षाच्या घटकांना प्रमुखांना गृहमंत्र्यांनी देशाच्या बोलवलं आणि इथं काय आपण करायचं याची चर्चा केली. त्यावेळी आम्ही सांगितली चर्चा कसली करायची, जी काही कारवाई कराल त्याच्या पाठीशी मजबूतीनं उभं राहायचं. इथं काही वाद करायचं कारण नाही, इथं राजकारण आणायचं कारण नाही. हा देशाच्या अस्तित्वाचा अस्मितेचा हा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला. अपेक्षा हा होती की याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रवृत्तीला आवर घालण्याच्यासाठी ठोस पावलं टाकण्याच्या बद्दलची भूमिका राज्यकर्त्यांची राहील, परंतु त्या भूमिकेच्या पेक्षासुद्धा त्यांनी एक पाकिस्तानच्या बद्दलचा कडवा विचार लोकांच्या मनामध्ये कसा प्रेरित करता येईल याची खबरदारी घेतली. आणि ती खबरदारी घेताना आम्ही बघ्याची भूमिका घेणार नाही, आम्ही आक्रमक भूमिका घेऊ, हे पुन्हा पुन्हा श्रीयुत मोदी यांनी लोकांच्या समोर मांडलं. म्हणजे मला आठवतं त्यांच्या भाषणामध्ये ते जे सांगायचे की मी घर में घुसकर हम मारेंगे, घरात घुसून आम्ही मारू. बरं वाटायचं लोकांना, अरे हा कोणते आहे मजबूत माणूस इथं घरात घुसून मारतं. जे काही झाले हल्ले ते काही पाकिस्तानमध्ये झालेले नव्हते, काश्मीरमध्येच झाले. ते काश्मीर हा भारताचा भाग होता आणि त्यामुळे भारताच्या भागामध्येच काही त्यावर आवर घालण्याच्यासाठी पावलं टाकली. याचा अर्थ पाकिस्तानमध्ये घरात घुसून काही केलेलं नव्हतं, पण लोकांना फारशी बारकाईने तिथली एक सीमा आणि सीमेवरची परिस्थिती माहीत नसल्याचा गैरफायदा घेतला गेला आणि देशात एक अशा प्रकारची भूमिका प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून एक प्रकारचा सांप्रदायिक विचाराला खत पाणी घालण्याच्या संबंधीचं काम अप्रत्यक्षपणानं होईल आणि त्याच्यातून राजकीय लाभ कसा घेता येईल याची काळजी मोदी साहेबांनी याच्यामध्ये घेतली आणि त्याच्यातून हे वातावरण आज तयार व्हायला सुरू झालं. आणि ते दुर्दैवानं हे काही देशाच्या हिताचं नाही आहे, कारण शेवटी या देशामध्ये सगळ्या धर्माचे लोक राहतात. हिंदू राहतात, तसा फार मोठा वर्ग मुस्लिम समाजाच्या हिंदूच्या खालोखाल आहेत, ख्रिश्चन आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत, पारसी आहेत आणि या सगळ्यांना घेऊन आपण हा देश एकसंघ आत्तापर्यंत ठेवला आहे. त्यातल्या एखाद्या वर्गाला टार्गेट करायचा प्रयत्न कोणी केला आणि त्याच्यातून एक अकस जनमानसामध्ये वाढवण्याचा, त्या वर्गाच्याबद्दलचा अकस वाढवायचा प्रयत्न केला तर ते होऊ शकतं, पण हे देशाच्या भवितव्याच्या भविष्याच्या दृष्टीनं चांगलं नाही. दुर्दैवानं आज त्या रस्त्याला जाण्याची भूमिका मोदी साहेबांनी घेतली आणि त्याला यश आलं. जे ह्याला यश येतं जे तुम्ही म्हणता ती गोष्ट खरी आहे की त्याला यश आलं, पण तुम्ही बघाल की आता निवडणूक संपली, सरकार आलं, आता या सगळ्या गोष्टीचं विस्मरण त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. आता पुन्हा कधीतरी लोकांच्या समोर जायची संधी येईल, त्यावेळेला आणखीन काहीतरी नवीन असा विषय काढून लोकांच्या भावना चेतवण्याच्याबद्दलची खबरदारी घेतली जाईल, एवढंच त्याच्यामध्ये मला आपल्याला सांगायचं आहे. टांझानियाहून साहेब सुखद कुलकर्णी त्यांनी असं म्हटलं आहे की ते त्या देशात राहत आहेत, पण इथे जी महाराष्ट्राची जी प्रगती आहे आणि आपण सगळे बरेच पुढे आहोत, तर ते हे सगळं तुमचं आणि जे काही प्रयत्न होते आणि आधीच्या सरकारमुळे, त्यामुळे महाराष्ट्राविषयी लोकांच्या मनात आपुलकी असली तरी आपल्या योगदानाची किंमत लोकांना नाही. तर आपण इतकं काम करूनही लोक वाईट बोलतात याचं त्यांना खंत वाटते आणि त्यांच्यासोबतच आनंद मोरे आणि आनंद कुलकर्णी इचलकरंजी यांनी असं विचारलं की साहेब तुम्ही केलेल्या कामाची जाहिरात का केली नाही. कदाचित यामुळे दिलेल्या गोष्टीचे उपभोग घेणारे आजही तुमच्यावर टीका करतात. असं म्हटलं की एखाद्या बोलण्यात तथ्य नसताना भाष्य करून त्याची किंमत वाढवणं याला काही अर्थ नसतो, पण तरी अव्यक्त राहण्यात स्पष्टीकरण न देण्यासुद्धा मर्यादा असतात. तर तुम्ही तुमच्याबद्दलचं स्पष्टीकरण न दिल्यामुळे आपल्याबद्दलचे जे गैरसमज आहेत ते तरुणाभोवती सापासारखे विळखा घालून बसलेत असं त्यांचं म्हणणं आहे. याचं म्हणणं थोडं तथ्य असं आहे की शेवटी लोकांनी आपल्याला जबाबदारी टाकल्याच्या नंतर
लोकांनी विश्वास दिल्याच्या नंतर आणि त्यांच्या भल्याच्यासाठी आपण कार्यक्रम त्यांच्यासाठी दिल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करणं, त्याचे रिझल्ट कसे मिळतील सामान्य लोकांच्यापर्यंत याची काळजी घेणं आज याची खऱ्या अर्थानं गरज असते. आणि माझं आत्तापर्यंत लक्ष त्याच्यावर होतं. आपण काही केलं तर त्याचा उजो करण्याच्यामध्ये मला काही स्वारस्य वाटत नाहीत. मला अनेक मित्र सांगतात, हितचिंतक सांगतात की नुसतं काम करून चालत नाही, आता ते काम लोकांच्या समोर प्रोजेक्ट करण्याच्याबद्दलची काळजीसुद्धा केली पाहिजे. तुम्ही मोदींनी जशी भूमिका घेतली, काय केलं न केलं पण आपण भयंकर करणार आहोत आणि काही केलं ते थोडं केलं असेल तर ते मोठं करून सांगण्याची त्यांची जी कला आहे त्याचा परिणाम लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची आस्था ही वाढत गेली आणि त्याचा राजकीय लाभ घेण्याच्यासाठी ते यशस्वी झालेलं आहे. ही स्थिती आपण पाहतो. मला स्वतःला हे कधी योग्य वाटलं नाही, पण मला आता एका गोष्टीचा एक गोष्ट मला स्वीकारावं लागेल की आपण जे काही करतो समाजाच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, ते शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्याच्यासाठी सुद्धा आता काळजी घेण्याची गरज आहे. नाहीतर सहसा मी फेसबुक किंवा याच्यावर कधी आणण्याचा विचार केला नाही, पण आज मी आलो आहे त्याचं कारण यासंबंधी मोकळेपणाने तुमच्याशी बोलावं आणि हा सुसंवाद ठेवून तुमच्याशी ज्या विविध तुमच्या मनातल्या शंका आहेत त्याच्याबद्दलचं वास्तवचित्र तुमच्यासमोर मांडून तुम्ही त्याच्यातून तुमचा निष्कर्ष काढावा अशा प्रकारची कामगिरी या माध्यमातून मी करू इच्छितो. कार्यकर्त्यांकडून बराच आपल्याला प्रश्न विचारण्यात आले आहेत आणि त्यांना वाटते की थोडं त्यांचं मनोबल उंचावण्याची गरज आहे. आणि जो काही टीकात्मक सूर आहे तर तो आहे, पण त्याचं एक गोषवारा असा आहे की पक्षातल्या नेत्यांची लोकांशी नाळ तुटली आहे का, किंवा छोट्या छोट्या सभा लहान लहान गावामध्ये लोक जात नाही आहेत का. तर या संदर्भात कार्यकर्त्यांनी कसं त्यांना पुढे मार्गदर्शन करावं, कसं वागावं, तर या संदर्भात तुम्ही जरा मार्गदर्शन करा. माझा स्वतःचा आत्तापर्यंतचा प्रयत्न मगाशी मी सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट लोकांच्यामध्ये जाणं, लोकांची सुसंवाद साधणं. पण आता मी बघतो सगळेजण डायरेक्ट लोकांच्यामध्ये जास्तीत जास्त सभा घेऊन लोकांच्या समोर भूमिका मांडण्याच्या संबंधीच्या कल्पना किंवा पद्धती असं अनेकांना वाटतं आता या औद्योगिक झालेल्या आहेत. आणि आज ट्विटर, फेसबुक आणि या सगळ्या माध्यमातूनच अधिक संपर्क साधण्याची गरज आहे की ज्या रस्त्याने मी कधी फारसं गेलेलो नव्हतो. ही गोष्ट मला मान्य करायची. पण दुसऱ्या बाजूने तुम्ही म्हणताय की छोट्या छोट्या गावात जाऊन छोट्या छोट्या सभासुद्धा ही घेण्याची गरज आहे. काही हरकत नाही, त्याचा फेरविचार करायला अजिबात हरकत नाही. आणि खरं मला नेहमीच डायरेक्ट लोकांच्यामध्ये जाऊन सुसंवाद साधायला आनंद होतो. त्याच्यात 2-3 गोष्टी असतात. एक तर आपण त्या गावात गेल्याच्या नंतर त्या परिसरात आपण अनेक धोरणं आखलेली असतात, ते खाली काय झालेल्याची पाहायची संधी मिळते, लोकांशी डायरेक्ट बोलायची संधी मिळते. आणि पुन्हा आपण जर सत्तेवर आलो तर तिथं ज्या कमतरता पाहिल्या त्या दूर करण्याच्यासाठी धोरणात्मक कुठं बदल केला पाहिजे याही प्रकारची एक भूमिका आपल्या मनामध्ये तयार व्हायला त्याची मदत होते. आणि त्यामुळे ही जी तुमची सूचना आहे ही सुद्धा महत्त्वाची आहे. आधुनिक साधनं जी आहेत त्याच्याशी संपर्क ठेवावा लागेल आणि डायरेक्ट लोकांशी सुसंवाद ठेवण्याचे मार्ग आहेत ते सुद्धा एकदम सोडून चालणार नाहीत. हा त्याचा निष्कर्ष आहे, त्याची नोंद मी घेतली. साहेब, प्रफुल्ल काळे, समीद, प्रफुल्लकुमार जाधव सांगलीवरून, अजय देवरे पाचोरा, रोहित वसंत शिंदे कोल्हापूर, भूषण पाटील भडगाव पाचोरा, स्वप्नील ठाकरे मंगरुळपीर, ही सगळ्या माणसांनी आणि अविनाश पाटील रायगड त्यांनी एक सजेशन असं दिलं आहे की साहेब तेच उमेदवार नको, भाकरी फिरवा. हा जो भाकरी फिरवा हा सर्वच यांच्याकडून सूचना येते, तर त्याला तुमचं काय उत्तर असेल? मी हल्ली माझ्या पक्षाच्या सहकाऱ्यांच्या समोर 2-3दा बोललो आहे की आता भाकरी फिरवा याचा अर्थ काय? याचा अर्थ लोकांना नवीन चेहरे पाहिजेत, नव्या पिढीचे प्रतिनिधी पाहिजेत. उद्या विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुका आल्या. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्ष, शेतकरी कामगार पक्ष वगैरे एकत्र होऊन निवडणुका लढवायची साधारणतः आमची तयारी आहे. त्यांच्याशी सविस्तर बोलून अंतिम निर्णय होईल. पण आता आमची दिशा ती आहे.
आणि त्याच्यामध्ये ज्या जागा ठरवल्या जातील त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नव्या पिढीच्या नव्या लोकांना संधी द्यायची गरज आहे, हा लोकांचा निष्कर्ष आहे. भाकरी फिरवा याचा अर्थ त्या मतदारसंघात त्याचे जे लोक आम्ही सातत्यानं पुढे केलेले आहेत, लोकांना असं वाटतं की आता पिढीचं अंतर पडायला लागले, त्याची नोंद घेऊन जरा नव्या पिढीला तुम्ही संधी द्या. मतदार नव्या पिढीला बदललेल्या व्यक्तीच्याबद्दल प्रोत्साहित करायला आणि संधी द्यायला उत्सुक असतात. आणि म्हणून भाकरी फिरवा ही जी सूचना आहे माझ्या मतीची रास्त आहे. आणि उद्या ज्यावेळेला आम्हाला लोकांची यादी जाहीर होईल उमेदवारांची, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की भाकरी फिरवलेली आहे. साहेब, अभय परळीकर त्यांनी काही सूचना दिल्या आहेत. त्यांनी म्हटलं की ॲग्रेसिव्ह आणि मुद्देसूद विचार मांडणाऱ्या अधिक युवती पक्षाकडे हव्यात. युवती हव्यात पक्षाकडे, तर युवतींची संख्या आता काही आमच्यात म्हणजे मुली ह्या आक्रमकपणानं काम करतात. काय तिचं नाव, सुरक्षा सक्षणा, मला वाटतं उस्मानाबादची आहे, उस्मानाबादची आहे, जिल्हा परिषदेची मेंबर आहे. फार स्वाभाविकपणानं ते ह्या गोष्टी म्हणतात. आणि आणखीनसुद्धा मुली आहेत, त्यांना प्रोत्साहन द्यावं लागेल. आपल्याकडे टॅलेंट आहे, त्या टॅलेंटला अधिक ऑपॉर्च्युनिटी देण्याची गरज आहे. आणि त्या शिक्षणाचा अनुभव आम्ही बघितला तर ठिकठिकाणी लोक सांगतात की तिला पाठवा, तिचं भाषण आम्हाला ऐकायचं आहे. याचा अर्थ टॅलेंटेड आणि आक्रमक आणि वास्तवतेचं भान ठेवून भूमिका मांडणाऱ्या मुली असतील, युवक असतील की युवती असतील, त्यांचं स्वागत करण्याची मनस्थिती लोकांची आहे. ही त्याचा अर्थ मी समजतो आणि त्याचा मी स्वीकार करतो. संकल्प आभाळे यांनी असं विचारलं की जी फुले शाहू आंबेडकर जी आपली विचारसरणी आहे आणि पुरोगामी पद्धतीनं आपण करतोय, तर ती त्याच्यावरचा लोकांचा विश्वास उडतोय का? पक्षाची विचारवृत्ती धोरणे काळानुरूप नाहीत असं वाटतं आहे का तुम्हाला? ते कसं आहे, फुले आंबेडकर किंवा शाहू यांचं म्हणणं म्हणजे काय, यांचं म्हणणं एकच आहे की एक समता या संबंधीचा आग्रह त्याच्यामध्ये केलेला असतात. या देशात जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा अधिकार या भूमीवर आहे, या देशामध्ये आहे. आणि ती संधी प्रत्येकाला मिळण्याचा घेण्याचा त्यांचा अधिकार आहे. ही भूमिका त्याच्यामध्ये मांडली गेली. फुल्यांचं किंवा यांचं आंबेडकरांचं आणखीन एक वैशिष्ट्य होतं की त्यांनी आधुनिकतेचा सुद्धा विचार मांडला. आधुनिकतेचा विचार मांडून भुरसटलेल्या कल्पनेच्यापासून नवी पिढी बाजूला काढण्याचं काम या तिन्ही नेतृत्वांनी त्यांच्या आपल्यासमोर आदर्श करून ठेवले. आणि त्यामुळे साहजिकच हा विचार कधी हा संपुष्टात येईल किंवा त्याची आवश्यकता नाही ही स्थिती या देशात राहणार नाही. नेहमीच या विचाराला प्रोत्साहन दिलं पाहिजे, तो लोकांच्या मनावर रुजवला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी होते याची काळजी घेतली पाहिजे. मांडणी कशी करायची त्या पद्धतीत कदाचित दुरुस्त्या कराव्या लागतील, पण या विचाराला त्याग करा किंवा त्याच्यापासून त्याग करा ही भूमिका काही योग्य होणार नाही. संदीप साळुंके, पाली, जिल्हा बीड इथून ते रसायन अभियंता आहेत. त्यांनी असं एक विचारलं की ते स्वतः संगणक अभियंता आहेत आणि प्रत्येक घरट्यात एक हल्ली अभियंता असतो. तर ह्या सगळ्या अभियंत्यांची या कॉर्पोरेट विश्वात वावरणाऱ्या लोकांची एक संघटना बांधण्याची आवश्यकता आहे का? त्याचा उपयोग होईल ही कल्पना फार चांगली आहे. कारण या देशामध्ये हल्ली अभियंत्यांची संख्या आपल्या राज्यातसुद्धा वाढायला लागली. इंजिनिअरिंग कॉलेजेसची संख्या महाराष्ट्रामध्ये खूप आहे, त्याचं खूप इंजिनियर बाहेर पडतात आणि त्यामुळं त्यांची हे टेक्नोक्रॅट्स आहे, त्यांचा उपयोग होईल. आणि मला आठवतं आहे की अगदी 50 वर्षाच्या पूर्वी माझ्या मतदारसंघात विधानसभेला मी तेव्हा उभं राहिलो नव्हतो, पण मी काम करत होतो. दुष्काळी भाग होता. त्या दुष्काळी भागामध्ये थेंब न थेंब पडणारं पाणी साठवता कसं येईल याच्यासाठी मी काही कार्यक्रम हातामध्ये घेतला होता. मी कुठेही नव्हतो, पदावर नव्हतो, एक तरुणांच्यात काम करणारा कार्यकर्ता होतो आणि तरुण लोकांना गावकऱ्यांना एकत्र करून गावामध्ये बांध कसे बांधता येतील, तलाव छोटे कसे बांधता येतील या दृष्टीने आम्ही विचार करत होतो. त्यावेळी सगळ्यात माझ्या पुढे अडचण ही आली की तांत्रिक ज्ञान असलेला अभियंता
हाच आमच्याकडे त्या काळामध्ये नव्हता. त्यामुळे तो कुठून तरी हुडकून आणायचा, त्याला विनंती करायची, त्याच्याकडनं प्लॅन इस्टिमेट करायचं, ह्या गोष्टी आम्ही करत होतो. आज यांची संख्या एवढी मोठी आहे की मोठी संख्या ज्यांची आहे त्या सगळ्यांना आपण एकत्रित करून ते त्यांचं काम करायचं ते करतील, जिथं नोकरी करायची तिथं नोकरी करतील. पण ज्यावेळी त्यांना वेळ आहे त्या वेळेमध्ये रिक्त वेळात त्यांच्या ज्ञानाचा उपयोग त्या भागाच्या विकासाच्यासाठी करून घेणं हे फार उपयुक्त ठरणार आहे. आणि त्यासाठी त्यांची संघटना करण्याची जी सूचना आहे ती माझ्या मते योग्य आहे. त्याचा विचार आम्ही जरूर करू. साहेब, इथे शिवा सावके, शेलू बाजार, मंगरुळनाथ, वाशिम यांनी बेरोजगारीबद्दल विचार की बेरोजगारी खूप वाढलेली आहे, पण बेरोजगारी संदर्भातही तुम्ही मार्गदर्शन करावं ही अपेक्षा आहेच. पण त्याच्याशिवाय त्यांनी आणखी एक सूचना दिली आहे की जे कंपन्यांचे रोजगार मेळावे होतात ते शहरापुरतेच राहतात, ते ग्रामीण भागात हे मेळावे व्हावेत आणि त्यासाठी काय करता येईल? खरं ही चांगली कल्पना आहे ग्रामीण भागासाठी घेणं. पण टू बी फ्रँक, ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना जे काही लोक हवे असतात त्या कंपन्यांच्या कार्यक्षेत्राच्या जवळपासच त्यांची अशी इच्छा असते की तिथनं लोक निवडावेत. आणि त्यामुळे दूर अंतरावर ते जायला काही फारशी इच्छित. उद्या नागपूरला जर कंपनी असेल तर नागपूरच्या कंपनीच्या जे कोणी अधिकारी असतील त्यांना कदाचित वाशिम लांब पडेल किंवा लांब वाटत असेल आणि त्याच्याऐवजी ते नागपूरच्या ऐवजी उमरेड, काटोल, नागपूरच्या जवळपासच त्यांना मुलं मिळत असतील तिथल्या कॉलेजेसमधनं तर त्याला ते प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करतील. पण याचा परिणाम जे दूर अंतरावरचे आहेत त्यांच्यावर त्यांचा एक प्रकारचा अन्याय होतो. म्हणजे याच्यात दुरुस्ती अशी करावी लागेल की राज्य आणि केंद्र सरकारला जे लोक लागतात या सगळ्या क्षेत्रातले त्यांच्या रिक्रुटमेंटसाठी हा जो दूर असलेला भाग आहे मुख्य शहरांच्या आणि कंपन्यांच्यापासून त्या ठिकाणी आपण सरकारच्या वतीनं हे मेळावे आयोजित करण्याची काळजी घेतली पाहिजे की ज्याच्यामधून समान संधी दूर अंतरावरच्या मुलांनासुद्धा मिळेल ही काळजी घ्यावी लागेल. एक आणखी प्रातिनिधिक प्रश्न आहे. सौरभ राऊत, कैलास शिंगणे, चेतन देवरे, अयुब नांद्रे कागदी, राजकृष्ण जाधव, तर यांचा एक EVM संदर्भात ही साशंकता लोकांच्या मनात आहे. EVM संदर्भात सातत्याने सगळेच लोक बोलत आहेत, आपणही बोलला होतात. पण EVM ह्या याच्यावर पुढच्या विधानसभेच्या याच्यात बहिष्कार घालून काही होणार आहे का, असा त्यांचा सगळ्यांचा प्रश्न. नाही, एक मागणी करतात. अनेक राजकीय पक्ष सांगतात की आपण याच्यात बदल झाल्याशिवाय आपण इलेक्शनमध्ये सहभागीच होऊ नये, कारण ते इलेक्शन फेअर इलेक्शन नाही अशा निष्कर्षाचे अनेक लोक आलेत. जगामध्ये EVM अनेक ठिकाणी होतं. माझ्या माहितीप्रमाणे आता जगात 3च देश राहिलेत की जिथे हे मशीन आज वापरलं जातं. त्यात भारत आहे, युगांडा आहे आणि आणखीन एक कुठला तरी आफ्रिकन कंट्री का अल्जेरिया काहीतरी आहे. बाकीच्या जगातल्या सगळ्या पाश्चिमात्य देशांनी हे मशीन आणि ही पद्धती वापरायचं बंद केलेलं आहे. आता सगळ्या जगातल्याच विकसित देशामध्ये सुद्धा EVMचं मशीन हे योग्य नाही या निष्कर्षाची ते येत असतील तर आम्ही हट्ट का करायचा हे काही मला समजत नाही. आणि एकदा लोकांच्या मनात शंका निर्माण झाली की लोकशाहीमध्ये माझं मत मी देतो तिथंच जाईल का नाही यासंबंधीची शंका कोणाच्या मनात निर्माण झाली तर ती लोकशाहीच्या भवितव्याच्या दृष्टीनं चांगली गोष्ट नाही. एखाद दिवसांनी तक्रार केली, कोणाचा पराभव झाला म्हणून तक्रार केली तर ती गोष्ट वेगळी. पण एक सरसकट देशात इन्फ्लेशन व्हायला लागलं हे काही चिन्ह चांगलं नाही. आणि म्हणून लोक आता अनेक ठिकाणी आम्ही जातो तर लोक असं सांगतात की जुनी पद्धत आणा, मतपत्रिका आम्हाला हवे त्याच्यावर आम्ही शिक्का मारू आणि ती मतपत्रिका आम्ही मतदान पेटीमध्ये टाकू, त्याच्यामध्ये काहीही गडबड करायची कोणालाही संधी नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या पद्धतीनं आपण अनेक निवडणुका केल्या आणि ह्या अनेक निवडणुका आपण करून आज या देशामध्ये स्थिरता आपण आणू शकली, सरकार बदलू शकलो. मग आपण EVMचाच हट्ट का धरायचा हा विचार लोकांच्या मनात की EVMच्या बद्दलची शंका आणखी वळवायला मदत होते. आणि म्हणून मला असं वाटतं की याचा फेरविचार करण्याची वेळ निवडणूक आयोगावर नक्की आलेली आहे.
एवढंच मला यासंबंधी सांगायचं. साहेब, भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांसंदर्भात पुन्हा पुन्हा प्रश्न येत आहेत. मेक इन इंडिया पूर्णपणे अपयशी ठरलं आहे आणि MNCच्या ज्या आहेत कंपन्या नोकऱ्या हिरावून घेत आहेत आणि जे कृषीपूरक सहकारी उद्योग आहेत तेही निस्तनाबूत झाले आहेत. त्यामुळे जे गावखेड्यातला जो सुशिक्षित तरुण आहे त्याच्यासमोर खूप मोठी आव्हानं आहेत. तर त्या जी तरुण पिढी आहे ती थोडी निराशेच्या गर्तेत आहे. ते सारखे सारखे प्रश्न विचारत आहेत. तर ज्या ग्रामीण भागात एखादा आयकॉनिक त्यांनी कैलास बागलांनी म्हटलं की अमोल कोल्हेसारख्या तरुणाला पक्ष बांधणीत घेऊन त्यांना पुढे करून कृषीपूरक हे उद्योग आहेत त्यांना सहभागी करून पुढे आपल्याला काही अशा प्रकारे रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करतात. नाही, कसं आहे, आता अमोल कोल्हेचं उदाहरण त्यांनी सांगितलं. अमोल कोल्हेसारखे आमच्यात अनेक असे सहकारी आहेत जे एखादी भूमिका प्रभावी रीतीनं मांडू शकण्याच्या परिस्थितीचा त्याचा उपयोग नक्की होईल. पण प्रश्न नुसता भूमिका बांधून हा प्रश्न सुटणार नाही. इथं आम्हाला रिझल्ट द्यावे लागतील. आता त्याच्यात थोडीशी माझी मतं वेगळी आहेत, अनेकांना ती पसंत नाहीत. माझं मत पहिल्यांदा असं आहे की शेतीवर सगळ्यांनी अवलंबून राहण्याच्या विचाराचा फेरविचार केला पाहिजे. या देशामध्ये जमीन दिवसेंदिवस कमी होते. एक काळ असा होता, स्वातंत्र्य मिळालं तेव्हा 80% लोक शेती करत होते आणि 20% लोक इतर क्षेत्रामध्ये होते. त्यावेळेस देशाची लोकसंख्या किती होती? 35 कोटी. म्हणजे 35 कोटीचे 80% लोक शेतीत होते. आता आपण 115 कोटी झाले, 120 कोटी झाले आणि आता 115 कोटीच्या 65% लोक शेती करत असतील तर शेतीवर अवलंबून राहणाऱ्या लोकांची संख्या ही 2.5 पटीनं वाढली. आणि जमीन वाढली का? नवीन शहरं झाली. आता नवी मुंबई झाली महाराष्ट्रात. तिथे शेती होती, एकेकाळी गेली जमीन आणि तिथे शहर झालं. आपण सगळीकडे हायवे करतो, शेतीची जमीन आपण काढतो, धरणं आपण बांधतो, शेतीची जमीन कमी करतो. MIDC सारखे कारखाने काढण्याच्यासाठी इस्टेट आपण औद्योगिक घेतो, त्यासाठी शेतीची जमीन काढतो. म्हणजे शेतीची जमीन कमी व्हायला लागली, त्याच्यावर अवलंबून राहणारे लोक हे वाढायला लागलेत आणि त्यामुळे शेती ही न परवडणारी व्हायला लागलेली आहे. त्या शेतीचा अधिक लोकसंख्या आणि तरुण पिढीला सहन करण्याची क्षमता कमी व्हायला लागली. म्हणून तरुण पिढीला देशात कुठेही जाऊन कामधंदा उद्योग करायच्या संबंधीच्या संधीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि आम्ही हे ठरवलं पाहिजे की आम्ही कुठेही जाऊ. आज मी परदेशामध्ये जातो आणि तिथं मला पंजाबमधले लोक भेटतात किंवा केरळातले लोक भेटतात आणि हे फायदा मिळतं की ठिकठिकाणी या 2 राज्यातलेच लोक का जास्त मिळतात. थोडे बहुत गुजरातमध्ये भेटतात, पण महाराष्ट्र काय आणखीन काही राज्य आहेत काय तिथले लोक फार कमी दिसतात. आणि त्याचं कारण असं आहे की केरळ काय पंजाब काय इथल्या तरुणांच्यामध्ये कुठेही जगात जाण्याच्या संबंधीची भूमिका आहे आणि तिथे जाऊन स्वतःच्या पायावर उभून यशस्वी होण्याचा त्यांचा प्रयत्न होतो. आमच्याकडे काय होतं, मला अनेकदा लोक भेटतात. आता इथं नागपूरला गेलो तर नागपूरला 2 मुलं भेटली. अहो साहेब, मी पुणे जिल्ह्यात आहे, माझी बदली करा पुण्याला. पुण्याला बदली केल्याच्या नंतर सांगतात किंवा पण मी इंदापूरचा आहे, मला इंदापूरला करा. इंदापूरला केल्याच्या नंतर म्हणतात माझं गाव अमुक ठिकाणी आहे. म्हणजे सगळेजण आपल्या गावाच्या जवळपासच राहण्याच्या संबंधीचा प्रयत्न हा विशेषतः मराठी कुटुंबामध्ये मुलांच्यामध्ये असतो. मला असं वाटतं ते सोडलं पाहिजे. कुठेही जायची तयारी ठेवली पाहिजे. नोकरी कामधंदा ज्या मार्गाने ज्या पद्धतीनं करता येईल तो केला पाहिजे. अगदी तुम्ही बघा, रस्त्याने हल्ली गाड्या वाढल्यात, वाहनं वाढलीत आणि कुठेही एखादी कार पंक्चर झाली तर पंक्चर काढण्याच्यासाठी एक लहानसं दुकान असतं आणि ते दुकान चालवणारं काम विशेषतः केरळातला माणूस असतो, त्याला अण्णा म्हणतात. ते कुठेही पंक्चर काढणारा केरळातलाच का असतो आणि तो इतक्या लांबून इथे येतो, कुठे राहतो. त्याचं कारण व्यवसायाच्यासाठी कुठेही जाऊन कष्ट करायची त्याची तयारी ती थोडी आमच्यामध्ये वाढवली पाहिजे. आम्हाला नोकऱ्या हा एकमेव मार्ग नाही, नोकऱ्या वाढवल्या पाहिजेत खरं आहे, पण त्याच्यावर स्वयंरोजगाराच्या बद्दलच्या ज्या कल्पना आहेत त्या दुर्लक्षित करून चालणार नाही. स्वतः हळूहळू उद्योजक बनण्याच्या संबंधीचं स्वप्न कृतीमध्ये आणण्याची काळजी घेतली पाहिजे. साहेब,
योगेश गाडे यांनी एक असा प्रश्न विचारला की पुरोगामी चळवळी संपल्यात जमा काम. मला असं वाटत नाही. इनफॅक्ट मला असं वाटतं की पुरोगामी चळवळीची आता अधिक गरज आहे. कारण आता धर्माच्या आणि याच्या नावावर ज्या काही गोष्टी घडतात, आता बघितलं मध्यंतरी संबंध देशामध्ये एक कॉन्ट्रोवर्सी झाली की मध्य प्रदेशमध्ये भोपाळच्या परिसरात एक त्या साध्वी कोणी निवडून आल्या आणि त्यांच्यावर खटले होते. मालेगाव बॉम्ब फेस्टमध्ये त्यांच्यावर केस आहे, आणखीन कसल्या केसेस आहे. आणि ही सगळी प्रवृत्ती कशात न आली किंवा जे खटले त्यांच्यावर केलेले आहेत ते खटले कशाच्या संदर्भात आहेत? धर्मांध वृत्तीला प्रोत्साहित देण्याच्या संबंधीचा प्रयत्न होतो आहे असं एक चित्र आज समाजामध्ये दिसायला लागलेलं आहे. आणि असं चित्र असताना मग समाजामध्ये विद्वेष वाढलं, अंतर वाढणं, दुही वाढणं हे देशाच्या एकसंगत्वाच्या दृष्टीने योग्य नाही, ते घातक आहे. यामुळे पुरोगामी चळवळीची तर आवश्यकता आता अधिक आहे. आज त्याच्यामध्ये कमतरता दिसत असेल तर एक त्याच्यासाठी वाहून घेणारी पिढी तयार करायची गरज आहे. पूर्वी राष्ट्र सेवा दल होतं किंवा तत्सम ज्या संघटना होत्या, या युक्रांसारख्या संघटना किंवा या नव्या पिढीच्यामध्ये धर्मांध प्रवृत्तीच्या विरुद्ध समतेचा विचार कृतीमध्ये आणण्याच्यासाठी काळजी घेणार होता. त्यांची संख्या कमी होते पण आवश्यकता मात्र वाढलेली जास्त आहे. म्हणून त्या सगळ्या कामाला प्रोत्साहन देऊन त्याच्यात सहभागी नवी पिढी कशी होईल याची खबरदारी घ्यायची आज नितांत गरज आहे. साहेब, हेच सूत्र धरून आपण म्हणू शकतो की आपण राष्ट्रसेवा दलाचा उल्लेख केला आणि आता मधल्या काळात संघाच्या प्रचारकांची स्तुती आपण केली, तर तो त्यांचा प्रचार आणि संघ खरोखर दाद देण्याजोगे आहेत का असा प्रश्न शीतलकुमार पवार यांनी विचारला आहे. प्रशांत घाडगे यांनी पण तेच प्रश्न विचारले. तर हे RSSचं कौतुक करताना त्यांनी एक म्हणलं की ही संघटना लहान वयापासून मुलांना त्यांची विचारसरणी रुजवते आणि हीच मुलं पुढे मोठी होऊन त्यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते होतात. तर याला कशा प्रकारे आपला केडरला मी या संबंधीचे जे बोललो ते वेगळ्या पद्धतीने बोललो, वेगळा त्याच्या पाठीमागे वेगळा विचार मला मांडायचा होता. संघाची विचारधारा ही या देशाच्या ऐक्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे संस्थेमध्ये. त्यामुळे त्याच्या आसपाससुद्धा असता का नाही. पण त्याच्यातली एक गोष्ट मी सांगितली की संघाचा कार्यकर्ता त्याला जर त्याच्या नेतृत्वाने सांगितलं की तू या मोहल्ल्यामध्ये घरोघर जाऊन हे प्रचार साहित्य दे, संघाच्या कार्यकर्त्यांची शिकवण स्वतःचं डोकं फारसं चालवायचं नसतं. संदेश दिल्याच्या नंतर त्या संदेशाच्या प्रमाणे कृती करायची. आणि त्यामुळे त्याला सांगितलं की या मोहल्ल्यात जाऊन तू या घरोघर जाऊन हे आमच्या पक्षाचं धोरणाचं निवेदन देऊन ये. आणि तो या घरी गेला एका ठिकाणी, तिथं देईल, पुढचं घर बंद असेल तर संध्याकाळी पुन्हा त्या घरी जाईल, संध्याकाळी बंद असेल तर दुसऱ्या दिवशी पुन्हा जाईल. ही जी चिकाटी आहे ती चिकाटी फक्त त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज आहे हे मी सांगितलं. संघाचा विचार येतकिंचितही नाही. त्या विचारानं समाजाचं ऐक्य हे संकटात येत आहे आणि त्यामुळे त्यातली चिकाटी एवढ्याच गोष्टीच्या संबंधीचा वादा आगले, बाकी येतकिंचितही त्याच्या आसपाससुद्धा विचार माझ्या मनात नाही. अकोट मधून एक संजय विचारत आहेत की एक काळ असा होता विदर्भात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते खूप सक्रिय होते, पण आता विदर्भात पक्ष बांधणी कशी असायला पाहिजे? विदर्भात आम्हाला जास्त लक्ष द्यावं लागेल, याच्यात वाद नाही. विदर्भात थोडंसं आमचं काम कमी पडलेलं आहे. अकोट काय किंवा या सगळ्या भागामध्ये तरुण मुलं फार मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेली होती. पण आम्हा लोकांचं त्यांच्याबद्दलचा एक सुसंवाद ठेवण्याच्या संबंधीचा जो वेग होता तो वेग थोडा खंडित झालेला आहे. पण आम्ही त्याच्यासाठी वस्तू अगदी उद्या परवा तेव्हा ह्या 2-3 दिवसातसुद्धा त्या भागातल्या सगळ्या लोकांशी सुसंवाद साधून आम्ही पुढच्या कार्यक्रमाची दिशा ठरवायला बसतो. इथंच बैठका घेतल्यात पक्षाच्या ऑफिसमध्ये, या आठवड्यात घेतलेल्या आहेत. आणि ही जी तक्रार आहे ती रास्त आहे, ती दुरुस्त करण्याची काळजी आम्ही आता घेतो. सत्ताधारी पक्षाकडे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जास्त आहेत
आणि आपल्याकडे तसे उमेदवार नसावेत याची आपण कशी व्यवस्था करणार? पॉईंट असं आहे की गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आता आमच्याकडचं काही कुणी नाही असं सत्ताधारी, आणि आम्ही काही सत्ताधारी नाही आहेत, त्यामुळे ही काळजी खरं म्हटलं तर भाजप आणि त्यांच्या मित्रांनी घेतली पाहिजे. पण हा त्यांचा प्रश्न आहे. खूपदा काय होतं की एक लोकांचा एक गुन्हेगारी कार्यकर्ता म्हणून समज काही लोकांच्याबद्दलचा होतो, पण ती गुन्हेगारी कसली? म्हणजे एखाद्याने लोकसभेचा किंवा विधानसभेचा अर्ज भरला तर त्याच्यावर खटले किती आहेत, काय आहेत, या संबंधीचं टिप्पणी द्यावं लागतं, ॲफिडेविट द्यावं लागतं, आणि अनेकांच्यावर काही ना काहीतरी केसेस असतात. माझा अनुभव असा आहे की त्यातल्या 90% केसेस लोकांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी जो संघर्ष केलेला असतो, कायदेभंग केलेला असेल, कुठं 144 कलम असेल तर ते मोडलेलं असेल लोकांच्या मागण्याच्यासाठी, पण लगेच त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होतो. आणि असे गुन्हे जर 10-20 असले, एखादा आक्रमक कार्यकर्ता असला आणि तो निवडणुकीला उभा राहिल्यावर ते गुन्हेगारांचे म्हणजे त्याच्या इतके खटले आहेत ह्याचं संबंध वस्तुस्थिती मीडियामध्ये येते, आणि लोकांना असं वाटतं की गुन्हेगारीमध्ये गुंतलेल्या लोकांना यांनी संधी दिली. माझं म्हणणं एकच आहे त्याच्यात की थोडंसं कशासाठी त्याच्यावर खटला झाला याच्याकडे सुद्धा खोलात जाण्याची गरज आहे. विशेषतः मीडियाने सत्याग्रह, लोकांच्या प्रश्नाच्यासाठी संघर्ष आणि या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचे खटले आणि फसवणूक, गुन्हेगारी, दादागिरी या संबंधीच्या कारवायाच्यामुळे झालेले खटले याच्यात थोडंसं कुठे अंतर ठेवण्याची गरज आहे. याचा सगळा हा समाजकारणात पडलेला वर्गच तिथं गुन्हेगारी वाढते असा निष्कर्ष काढणं आपल्या समाजाच्या आणि देशाच्या हिताचं नाही. तरुणाईचा रोजगाराचेच परत थोडे प्रश्न आहेत, पण थोडा अँगल वेगळा आहे सर. एक शुभदा काळे यांनी विचारलं की स्थानिक मुलांना काम हवं आहे, पण परप्रांतीय कमी पगारात काम करतात म्हणून त्यांना काम दिलं जातं आणि इकडचा तरुण वर्ग नाराज होतो. आणि विशाल शिंदे त्यांनी त्यालाच जोडून एक असं म्हटलं की आपल्या ग्रामीण भागातही IT पार्क असायला काय हरकत आहे? काहीच हरकत नाही. IT पार्क सुद्धा ग्रामीण भागात करता आली, सुविधा असली तर अवश्य करावेत. आणि दुसरी गोष्ट असं आहे की वेतन म्हणजे एक जागा आहे आणि त्या ठिकाणी एक मुलगा स्थानिक आहे, त्याला वेतन इतकं हवं आहे आणि ते देत नाहीत म्हणून तो नोकरी करायला जात नाही. दुसरा UPमधनं किंवा बिहारमधनं किंवा केरळमधनं आलेला मुलगा कमी वेतनामध्ये सुद्धा तिथं काम करायला तयार आहे. तो इतक्या लांबून येऊन इथेही कमी वेतनामध्ये काम करायला तयार आहे. माझं मत असं आहे याच्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. केवळ वेतनाच्यामुळे मी नोकरी करणार नाही ही भूमिका घेऊन चालणार नाही. नोकरी घ्या, आधी काम करायला सुरुवात करा, कामातून तुम्ही एक स्वतःचं स्थान निर्माण करा, तुमचं महत्त्व प्रस्थापित करा आणि त्या ठिकाणी स्थिर कसं होतील आणि त्याच्यातून वेतन वाढ कशी होईल याची काळजी घ्या. पण वेतन समाधानकारक नाही त्यामुळे मी काम घेणार नाही, त्याच्यापेक्षा मी बेकार राहीन, बेरोजगार राहीन, ही भूमिका योग्य नाही. समाधान देखणे यांनी त्यांचा एक निरीक्षण नोंदवलं. ते म्हणतात की TV जी चॅनल आहेत, जी माध्यमं आहेत, ती थोडी पक्षपातीपणाने वागतात आपल्याबद्दल, तर त्या संदर्भात काय भूमिका आहे? दुर्दैवानं माझ्याबद्दलच वागतात तसं नाही. हल्ली 1-2 जर चॅनल सोडली तर बहुसंख्य चॅनल ही केंद्र सरकार आणि भारतीय जनता पार्टी यांच्या नियंत्रणाखाली आहेत असं चित्र दिसतं. या चॅनलमध्ये सुद्धा आमचे लोक अनेक ओळखीचे आहेत. ते सांगतात की थोडं बहुत आम्ही काही वास्तू द्यायचा प्रयत्न केला तो फोन येतो की तुम्ही जरा जास्त देता, हे कमी करा, हे थांबवा, तुम्ही हे द्या. आणि उद्याच्या त्या संबंधीची भूमिका आम्ही स्वीकारली नाही तर अशा काही कारवाई केल्या जातात की त्या कारवाईच्यामुळे आम्हाला आमचा व्यवसाय राहणं अशक्य आहे. आणि त्यामुळं हे घडतं आहे, हे काही चांगलं नाही. हा डायरेक्ट अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करण्याची भूमिका आज भाजप आणि त्यांच्या सरकारमधल्या लोकांनी करायला सुरुवात केलेली आहे. याच्यावर लोक अस्वस्थ आहेत. पण तो अधिकाराचा गैरवापर
हा मोठ्या प्रमाणातही वस्तुस्थिती आहे. साहेब, एक आपत्ती व्यवस्थापनावर एक प्रश्न आहे. प्रश्न विचारला आहे सुनील सूर्यबन नागणे, खडकी, तुळजापूरवरून. तर त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे आपला त्याच्यावर अधिकार आहे ह्या विषयावर. तर मुंबईच्या फायर ब्रिगेडच्या धर्तीवर ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी शॉर्ट सर्किट होतात, सर्पदंश होतो किंवा बांधकामाचं काही निगडीत काही पडझड होते. तर अशा वेळी ग्रामीण भागात आपत्ती व्यवस्थापन फार सक्षमपणे होत नाही. तर त्यासाठी काय आपण सूचना कराल? नाही, आता आपत्ती निवारणासाठी सर्व देशाच्यामध्ये कायदे झाले. ते कायदे आणि धोरण ठरवायला जी कमिटी होती त्याचा प्रमुख मीच होतो सर्व देशाचा. ती धोरणं सगळ्या पार्लमेंटनी स्वीकारली, पक्ष कुठला वगैरे बघितला नाही. आणि आज आपण त्या संबंधीचे अनेक कायदे आणि व्यवस्था, त्यासाठी यंत्रणा ही आज देशामध्ये केलेली आहे. पण ती साधारणतः कशावर आहे? कुठं भूकंप झाला, कुठं वादळ झालं, अतिवृष्टी झाली, मोठा अपघात झाला, अशा सगळ्या गोष्टीतनं जी आपत्ती होते किंवा युद्ध झालं, तर त्याच्यासाठी या बऱ्याचशा गोष्टींची सुधारणा आहे. पण ही गोष्ट खरी आहे की खेड्यात वेगळे प्रश्न येतात. कुठं साफ चावला किंवा काहीतरी असेल किंवा तिथे अपघात झाला तर त्याच्या संबंधीची मदत करणारी यंत्रणा ही गावापासून खूप दूर असते. त्यामुळे थोडंसं हे सगळं विकेंद्रित स्वरूपामध्ये करण्याची गरज आहे. आणि ग्रामीण हॉस्पिटल्स ही अधिक सुसज्ज करण्याच्या बद्दलची गरज आहे. त्या ग्रामीण हॉस्पिटलमध्ये साप, विंचू, तत्सम या गोष्टीच्यामुळं होणाऱ्या यातना, त्याचीसुद्धा गरज असलेल्या औषधांची उपलब्धता आणि अशा पेशंटला ट्रीट करण्याच्या संबंधीचं ज्ञान हे तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्याला कसं देईल याची काळजी या सगळ्या घ्यायची गरज आहे. आणि हे आज आपण राज्य पातळीवर मोठ्या शहरांच्या लेवलवर जी सुविधा केलेली आहे ती आपल्याला खाली खाली पर्क्युलेट करावं लागेल, याचा जर वाद नाही. साहेब, ही सोशल मीडियावरची जी तरुणाई आहे त्यांच्यामध्ये जातीय अभिनिवेश नाही आहे, पण त्यांना आताच माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्या जातीला कोण विचारतो अशा पद्धतीचं जे विधान आहे, तर ते अशा ज्या काही जातीय अभिनिवेशाबद्दल आपलं काय भाष्य असेल? योग्य नाही. म्हणजे सत्ताधाऱ्यांनी आणि प्रमुख लोकांनी या सगळ्या गोष्टीच्यापासून दूर राहिलं पाहिजे. आणि यत्किंचितसुद्धा मी किंवा इतर घटक कुठल्या समाजाचे, जातीचे, धर्माचे आहेत हा विचारसुद्धा कधी आम्ही भारतीय आहोत. आम्ही भारतीय आहोत ही एकसंगतवादी विचार हा आमच्यातून नुसतं मांडून चालणार नाही, तर कृतीमध्ये सुद्धा यायला पाहिजे. साहेब, बिगर राजकीय पण महत्त्वाच्या विषयावर काम करून त्याची चळवळ करता येईल का? लोकांपर्यंत असं जास्तीत जास्त पोहोचेल का? त्यासाठी काही योजना आहेत का, असा प्रश्न विचारला. त्याच्यासाठी एकच आहे, लोकांच्याशी संपर्क वाढवणं, लोकांच्या रास्त प्रश्नाच्या संबंधी जनमत तयार करणं. जनमत तयार करून जर जी यंत्रणा निर्णय घेणारी ती दुर्लक्ष करत असेल तर लोकशाहीच्या चौकटीत बसून संघर्ष करणं या रस्त्याला जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. एक आणखी नागेश डोंगरे यांचा थोडा फिलॉसॉफिकल प्रश्न आहे. त्यांचं म्हणणं आहे की आत्ताच्या लोकसभेतील मोदी आणि भाजपच्या ज्या काही विजयामुळे ते जितके फुशारून जायला हवेत त्यापेक्षाही विरोधी पक्षच अधिक गांगरून गेलेत. पण त्यांना काळजी येते वैफल्यग्रस्त जो पुरोगामी विरोधक आहे आणि जी राजकीय विचारवंत आहेत त्यांचा लोकशाहीवरचा विश्वास थोडा उडाल्यासारखं झालं आहे. त्याचं आम्हा लोकांची जबाबदारी जी आहे, विषयाचं विरोधक म्हणून आम्ही बसतो. ठीक आहे, निवडणुकीमध्ये अप्स अँड डाऊन्स असतात, पण अप्स अँड डाऊन्स असतात म्हणून काही नामोल्लेख व्हायचं नसतं. म्हणजे आज जे सत्तेवर आलेले आहेत, मला आठवतं आहे कधी 1984 साली लोकसभेची निवडणूक झाली. मी पहिल्यांदा लोकसभेला उभं राहिलो. माझ्या पक्षाचे 9 खासदार निवडून आले काँग्रेसचे. आणि त्यावेळेला माझ्या पाठीमागे भाजपचे सदस्य बसायचे. त्यांची संख्या 2 होती. ते 2वरनं 350च्या पुढे गेले. त्यामुळं ते 2वर आहेत म्हणून नामोमेद झाले असते तर इथपर्यंत झाले नसते. त्यामुळे एक जर तुमची भूमिका तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्यासाठी कन्सिस्टन्सी ठेवून कष्ट करत राहणं ही साधारण जीवनात काम करणाऱ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याची, नेत्याची जबाबदारी. त्यामुळे निवडणुकीत पराभव झाला त्याची काही फारशी चिंता करायची नसते. आपण बघितलं, मला आठवतं की 1977च्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा पराभव झाला त्या
स्वतः पराभूत झाले, संजय गांधी पराभूत झाले, अनेक मोठे मोठे नेते पराभूत झाले आणि 80 सालीच्याच इंदिरा गांधींच्या हातात देशाने पुन्हा सत्ता दिली आणि पुन्हा अगदी क्लिअर कट मेजॉरिटी दिली. त्याच्यानंतर राजीव गांधीला 400 जागा लोकांनी दिल्या आणि त्यानंतर राजीव गांधीचे 5 वर्ष झाले, त्यांचा पराभवही केला. त्यामुळे लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, त्यांनी काही नावं व्हायचं नसतं. पराभव झाला याचा अर्थ आपण संपलो असं नव्हे, त्याच्यातून शिकायचं असतं कशामुळे झाला. हां, त्यावेळी EVM नव्हतं, यामुळे एक वेगळी भावना लोकांच्या मनात आली, पण धोरणात्मक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीच्या संबंधित दिलेल्या विश्वासाची अंमलबजावणी नीट होत नाही हे लोकांना वाटलं आणि लोक त्याच्यातून प्रतिक्रिया मात्र रूपाने त्यांनी दिली. तर त्याच्यात काही चूक नाही. त्याच्यातून राजकारणात काम करणाऱ्यांनी आपण दुरुस्त कसं होऊ याची काळजी घ्यायची असते. माझा दृष्टिकोन तो असतो. याच पार्श्वभूमीवर साधारणतः मधल्या काळात इलेक्शनच्या नंतर विलिनीकरणाच्या बातम्या एक खूप आल्या, तर तरुणाईला प्रश्न हे आल्या कुठून बातम्या? नाही, माझ्या मते हे कारण नसताना एक डायव्हर्ट करण्याच्या संबंधीचं नाही. काँग्रेस आणि आम्ही राष्ट्रवादी एका विचारानं काम करतो, अनेक प्रश्न एकत्र येतो. आजचं काँग्रेसचं नेतृत्व या सगळ्या गोष्टीवर मुक्तपणाने विचार करून एकत्रित चर्चा करून निर्णय घेण्याच्या विचारात आहे, सहकार्याच्या विचारात आहे आणि त्यामुळे आम्ही एकत्र येऊन काम करतो आहोत. त्याच्यामध्ये स्वतंत्र अस्तित्व प्रत्येकजण आपलं आपलं ठेवेल, पण समाजाच्या व्यापक हिताच्यासाठी मान्यता प्राप्त कार्यक्रमाला आपण एकत्र राहून काम करावं, ह्या भावनेशी आम्ही सहमत आहोत. साहेब, पुढे आता ग्रामीण विषयाशी काही थोडंसं आपण येऊया. त्याच्यात काही प्रश्न विचारले की राज्यातील 13 लाख विहिरी गायब आहेत, सरकार म्हणते विहिरी ऑन पेपर आहेत. आता ही सगळी जी सरकारची जी लबाडी आहे ती बाहेर काढण्यासाठी विरोधक काय करत आहे? असं की ते माझ्याही वाचण्यात आलं, पण त्याच्याकडची ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही आहे. सहसा आम्हाला लोकांचा प्रयत्न हा आहे की जिचं 100% आपल्याला माहिती आहे की हे चुकीचं आहे, हे खोटं आहे, तर ते जरूर एक्सपोज करण्याचा प्रयत्न करू. पण त्याची पूर्ण माहिती नसताना मोघम विधानं करणं हे काही मला स्वतःला पटत नाही. माझ्या वाचनात आलं की या विहिरी घालत, मी जिल्ह्यात आमच्या सहकार्यांना सूचना केली की तुम्ही माहिती द्या, करेक्ट माहिती द्या. ती जर केली तर आम्ही नुसतंच हे करून याच्यात कोर्टात सुद्धा जाऊ. आम्ही ती जर फसवणूक झाली असेल तर त्याच्यात काय अपवाद झाला किंवा व्यवहार काही चुकीचा झाला, भ्रष्टाचार झाला, या सगळ्या गोष्टीच्याबद्दल जनमानसात एक्सपोज करणं हा जसं महत्त्वाचं आहे, तसा हा भ्रष्टाचार असेल तर तो लीगल ॲक्शन घेऊन एक्सपोज करणं तेही गरजेचं आहे. पण त्याच्यासाठी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आमच्याकडे हवी, ती आम्ही गोळा करतो आहे. साहेब, ॲडव्होकेट वीरेंद्र झाडोकर, प्रशांत संभाजीराव गायकवाड पारनेरचे, त्याच्यानंतर संभाजी वसंतराव मोरे हे कंधारचे, ह्या लोकांनी एक प्रश्न विचारला आहे, म्हणजे पीक विमा घोटाळ्यासंदर्भात तुमचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे की त्यांचं म्हणणं की नगर जिल्ह्यातील 8,000 शेतकऱ्यांना मृगबहार 2018 फळ पीक विमा मिळाला नाही आहे, तांत्रिक अडचणी पुढे केलेल्या आहेत. तसंच कंधार लोहा तालुक्यातही वर्षण भागातही त्यांनी बोगस जलयुक्त शिवार अभियानाची योजनेचे अपयशामुळे दोन्ही ठिकाणी पीक योजनेपासून वंचित ठेवलेत आणि कर्ज माफी संदर्भातही जी पुनर्गठन केलेली आहे त्या कर्जामध्येही अजून लोकांच्या तक्रारी आहेत की कर्जमाफी कशी दिली ते कळायला मार्ग नाही. तर ह्या एकूण सगळ्या ज्या प्रश्नाला आपण कसं सामोरं जाणार? हे तिन्ही प्रश्नाच्या संबंधी लोकांच्यात नाराजी खूप आहे. विमा उतरल्याच्या नंतर आज प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या जे काही कर्ज घेतलेलं पीक कर्ज त्याच्यातला काही वाटा विमा कंपनीच्यासाठी बाजूला काढून घेऊन तो कंपनीत जमा झाला आणि उद्या त्याचं पीक दुष्काळामुळं किंवा अन्य कारणामुळं गेल्यावर त्या कंपन्यांची जबाबदारी आहे त्याची, त्यांना नुकसान भरपाई देण्याची. आणि त्याच्यात राज्य सरकारचाही काय वाटा आहे, केंद्र सरकारचा वाटा आहे. आज असं दिसतं आहे की अनेक ठिकाणी ज्या प्रमाणात विमा, ज्या संख्येने विमा उचलला आहे त्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या नंतर त्यांना कॉम्पेन्सेशन किंवा नुकसान भरपाई दिली गेलेली नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्याही फिगर्स गोळा करतो आहे. जलयुक्त शिवाराच्याबद्दल कुठलंही वॉटर कॉन्झर्वेशन, पाणीचा संचय या संबंधीच्या कार्यक्रमाला मी उगाच विरोध करायचा म्हणून विरोध करत नाही. पण अनेक ठिकाणी ऐकायला हे मिळतं की त्याची एक जी रूपरेषा ठरलेली आहे ती वगळून
त्याच्यात काही कॉन्ट्रॅक्टर घुसले आहेत आणि ते त्याचा गैरफायदा घेत आहेत अशी तक्रारी अनेक ठिकाणी येतात. त्याची माहिती आम्ही निश्चितपणानं गोळा करतो आहे. आणि तिसरा प्रश्न त्याच्यातला तो कर्जमाफीचा असेल. कर्जमाफीच्या संबंधीचा, तर कर्जमाफीच्या संबंधी एवढा प्रचार केला गेला, तासनतास लोकांना बसवलं, ऑनलाईन माहिती गोळा केली, पण सरसकट या संबंधीची कर्जमाफीची जी घोषणा केली त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये निश्चित राग आहे. पण त्याची माहिती आम्ही एकत्रित करतो आहोत. आणि हे तिन्ही प्रश्न माझ्या मते ग्रामीण भागातले प्रश्न मांडण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावर लोकांच्या पाठीशी आम्हा लोकांना उभं राहावं लागेल. साहेब, निखिल गाडगे यांनी आणखी एका प्रश्नाकडे लक्ष वेधलं आहे. त्यांच्यापैकी शाळा कॉलेज आता सुरू होत आहे आणि एस टीच्या पासमध्ये विद्यार्थ्यांना सवलत देऊ केली होती शासनाने, पण ती मार्च महिन्यात संपली आहे आणि दुष्काळी परिस्थिती अजूनही कायम आहे. पैसे हाती यायला अजून वेळ लागणार आहे. तर ही सवलत दिवाळीपर्यंत वाढवून मिळावी आणि तसा पाठपुरावा आपण मुख्यमंत्र्यांकडे करू शकाल का? 100% आम्ही राज्य सरकारला त्या संबंधीची मागणी करणार होतो. या संबंध दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांच्या लोकांच्या प्रश्नाचं कालच एक सविस्तर लिखाण मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं, त्यांच्याशी चर्चा केली. आता हाही प्रश्न घ्यावा लागेल आणि त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय गत्यंतर नाही. नाहीतर त्यांच्या शिक्षणाचा, विशेषतः मुलींच्या शिक्षणात खंड पडल्याशिवाय राहणार नाही. साहेब, मी मुंबईचा व्यापारी आहे. आर्थिक मंदीने उच्चांक गाठला आहे. तर आपण सरकारला या संदर्भात कसं जाब विचारणार आहात? आर्थिक मंदी असा एक व्यापाऱ्याचा प्रश्न आहे. मुंबईचा व्यापारी आहे. कोणत्या क्षेत्रातले व्यापारी त्याच्यावर अवलंबून आहे. पण आता मंदीचं चित्र देशामध्ये आहे. अर्थव्यवस्था ही भक्कम होते, मजबूत होते, त्या घोषणा होत आहेत, पण वस्तुस्थिती तशी नाही. आज या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यवसायाला लागणारा कर्ज पुरवठा हाही बँकेच्याकडून केला जात नाही. गुंतवणूक कमी होते आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम एकंदर सगळ्या आर्थिक व्यवहारात विपरीत होतो आहे. ही गोष्ट खरी आहे. पण त्यासाठी सतत आता पार्लमेंट, विधानसभा या सगळ्या ठिकाणी एक उठाव आणि आक्रमक पद्धतीनं भूमिका मांडण्याच्याबद्दलचा आग्रह करावा लागेल. साहेब, दिग्विजय पाटील, मिरज, सांगली, द्राक्ष शेती संदर्भात त्यांनी प्रश्न विचारला आहे की त्यांनी म्हणजे की व्यापाऱ्यांकडून फसवणूक वाढली आहे. तर यावर्षी आणि शिवाय त्या औषध दुकानदारांनी फसवणूक केली. कंपनीचं कुठलं ओरिजिनल आणि कुठलं डुप्लिकेट औषध कळत नाही आणि त्यांना तिकडे योग्य प्रकारे मार्गदर्शन करायला कोण नाही. त्यामुळे द्राक्षाची क्वालिटी कमी झाली आहे. खरं सांगायचं, महाराष्ट्रामध्ये द्राक्ष उत्पादकांची, विशेषतः सांगली या भागात शेतकऱ्यांची संघटना फार प्रभावी आहे. द्राक्ष बागायतदार संघ ही जी संघटना आहे अतिशय प्रभावी आहे. ती यातल्या प्रत्येक गोष्टीचं फार बारकाईने लक्ष घेतात. आणि जर ही फसवणूक कुठं होत असेल तर त्याची माहिती घ्यावी लागेल. पण द्राक्ष हे फार सेन्सिटिव्ह पीक आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, विशेषतः दक्षिण महाराष्ट्राच्या आणि दुष्काळी भागातल्या जिथं कमी पाणी आहे त्या ठिकाणी. आणि त्यामुळे या ज्या तक्रारी या तरुणांनी मांडल्यात त्याची नोंद घेऊन त्या संघटनेच्या मार्फत आम्ही याच्यात लक्ष घालायला सांगू. एक निखिल सबनीस पुण्यातले आहेत गृहस्थ. त्यांनी असं शेतीविषयी प्रश्न विचारले. ते म्हणतात की शेतीत प्रोफेशनलिझम कसं आणता येईल? 2 एकर पुढील प्रत्येक शेतकऱ्याला शेततळं अनिवार्य करावं का? 2 एकराला आधी शेततळं ही कल्पनाच बरोबर नाही. शेततळ्यामध्ये एक तर पाणी साठवण्याची क्षमता महत्त्वाची लागते आणि त्यामुळे ते 2 एकर ते अर्धा एकर जर जमीन पाणी साठवण्याच्यासाठी गेली तर त्याचं क्षेत्र आणखीन लहान होईल आणि तेवढ्या अर्धा एकरातलं साठलेलं पाणी राहिलेलं 1.5 एकराला गरजेपेक्षा सुद्धा जास्त होतं. त्यामुळे त्याला एक काहीतरी 4-5 एकर किमान जमीन, त्याच्यातली काही थोडी जमीन शेततळ्याच्यासाठी ही राखून ठेवली पाहिजे. पण याच्यात पीक पद्धतीचा फेरविचार करण्याची गरज आहे. महाराष्ट्रातला सातत्यानं दुष्काळाला तोंड देण्याचं जे चित्र आहे ते बघितलं तर आपण पिकं कोणती घ्यायची त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. आणि जी पिकं आता समजा ऊसासारखं पीक आहे ज्याचं शेतकरी खात्रीचं पीक म्हणून तो घेतो,
तर तशा पिकांना पाणी द्यायची पद्धतसुद्धा बदलली पाहिजे. पातानं प्रवाहानं पाणी द्यायच्याऐवजी रूट्सला मुळाला ही पाणी द्यायची पद्धत ही स्वीकारली पाहिजे आणि त्याला ठिबक पद्धतीच्या पर्यायाने जगात ती स्वीकारली. इस्रायलसारख्या देशांनी कमी पाण्यामध्ये वाटेल तशी शेती